Good afternoon, students, and welcome back to our Agricultural Development Trust, Shardabai Power Vidyaniketan Junior College, Shardanagar. In the previous lectures, we discussed some grammar topics, but today we are going to start our textbook. And here is the cover page of our textbook. The PDF of our textbook has already been shared on our group, WhatsApp group, but it would be good to purchase your own hard copy of textbook. Today we are going to start our lesson 1.2. Why 1.2? Because 1.1, okay, lesson 1.1 is deleted. It is in the reduced syllabus. Being neighborly is not the part of our syllabus. So we will start this 1.2. On to the summit, we reach the top. The article or the lesson is written by Tenzing Norgay. Now, before going to start, I want to know something about Tenzing Norgay. So, have you heard about him? Who is he? What is he? Tenzing Norgay. Tell me something about Tenzing Norgay. Okay, you can unmute yourselves now. You can unmute yourselves and then speak. Tell me about Tenzing Norgay. You can unmute yourselves and then speak. Tumhi swatala unmute karu shakta ani bolu shakta. He was one of the first two individuals to reach the summit of Mount Everest. Okay, very good. He is one of the mountaineers. Giriyarohak astat na dongaravarti parvat shikharanvarti चढून जाणार आहे. ओके, व्हेरी गुड उत्कर्ष. ही वॉज वन ऑफ द फर्स्ट टू इंडिव्हिज्युअल्स नोन टू रीच द समिट ऑफ माउंट एव्हरेस्ट. अँड एव्हरी वन नोज माउंट एव्हरेस्ट इज द हायएस्ट पीक इन द वर्ल्ड. येस, व्हेरी गुड. सो ही वॉज नेपाली इंडियन शेर्पा माउंटेनियर. व्हेरी नाईस साक्षी, गुड रिस्पॉन्सेस यू आर गिव्हिंग. माउंटेनियर, ओके, ही बिलॉंग्स टू माउंटेनियर फॅमिली. And summit means peak, P-E-A-K, peak, shikhar apan jala manto na, te manje summit. Now we turn to our lesson. On to the summit, we reach the top, written by Tenzing Norgay. Yes, he got 3 medals. You must have seen in your textbook मध्ये तुम्ही पाहिलं असेलच त्यांनी मेडल्स पण जिंकलेले आहेत आणि वेगवेगळ्या ज्या मोहिमा झालेल्या आहेत त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. He has won 3 medals as well as he has guided many expeditions. मोहिमा ज्या असतात ना त्यांना सुद्धा गाईड केलेलं आहे त्यांनी. On to the summit, we reach the top. As you know, every lesson, poem, writing skill starts with icebreakers. Icebreakers are nothing but introductory parts. By understanding these icebreakers, we will come to know about the lesson. We will know what the lesson is about.
What is the theme? What is the central idea of that particular article or lesson? The lesson ची मध्यवर्ती संकल्पना काय आहे हे आपल्या लक्षात येईल. Now, first icebreaker is discuss with your partner. Okay, now if I remove one yes from this discuss, can you tell me the meaning of that discuss? इथं तुम्हाला फक्त पास होण्यापुरतच इंग्लिश शिकवलं जाईल असं नाही. या लेसन्सच्या माध्यमातून पोयमच्या माध्यमातून जे काही ह्युमन व्हॅल्यूज आहेत त्याही आपल्याला शिकायच्या आहेत. त्या आपल्या पर्सनॅलिटीचा भाग असतात आणि अशा या व्हॅल्यूजच्या आधारे आपण आपली पर्सनॅलिटी कंटिन्युअसली डेव्हलप करत राहायचं आहे. आणि भाषेचं जर बोलायचं झालं तर आपल्याला जर एखादा शब्द मिळाला तर त्याच्या आधारे आपण नवीन कोणते कोणते शब्द बनवू शकतो किंवा त्याचे अजून काय मीनिंग्स आहेत वेगवेगळे तेही शोधलं पाहिजे. सांगा बरं, डिस्कस यातून जर शेवटचा यस रिमूव्ह केला तर डी आय एस सी यू एस राहतं, बरोबर. आणि त्याचा अर्थ आहे थाळी फेक. डिस्कस थ्रो म्हणतो ना आपण, डिस्कस म्हणजे डिस्क, थाळी फेक असतं ना, थाळी फेक, जॅव्हलिन थ्रो, भाला फेक, स्पोर्ट्सचे वेगवेगळे प्रकार असतात ना, त्यातलं डिस्कस फक्त सिंगल यस पाहिजे मात्र त्याच्यामध्ये. जॅव्हलिन थ्रो आणि गोळा फेकला काय म्हणतात रे? व्हॉट डू वी कॉल गोळा फेक इन इंग्लिश? गोळा फेकला काय म्हणतो आपण? येस, व्हेरी गुड जिज्ञासा, शॉर्टपुट, व्हेरी नाईस, यू आर क्लेवर स्टुडंट्स. नाव कम टू द पॉइंट, गुड रिस्पॉन्सेस. डिस्कस विथ युअर पार्टनर अँड कम्प्लीट द वेब ऑफ डिफरंट ऍक्टिव्हिटीज रिलेटेड टू क्लाइंबिंग. क्लाइंबिंगशी संबंधित ज्या काय ऍक्टिव्हिटीज आहेत त्या इथं कम्प्लीट करायला सांगितलेल्या आहेत. क्लाइंबिंग इज ॲट द सेंटर, यू कॅन सी क्लाइंबिंग. Ice climbing, very good. Tree climbing, hiking, jumping, Everest climbing, good. Mountaineering, trekking, hill climbing, bahita, rock climbing ahe, rappelling ahe, trekking, very good. Ice climbing ahe, acclimatization ahe. Acclimatization means process of adjusting to an environmental change. याच्यामध्ये काय केलं जातं? जर समजा काही लोकांना माउंट एव्हरेस्टला जायचं आहे, ते शिखरावरती जायचं आहे, तर सुरुवातीला काही दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी साधारणपणे या लोकांना ठराविक अंतरापर्यंत वरती नेलं जातं टू चेक वेदर दे कॅन ऍडजस्ट विथ द एन्व्हायरमेंटल अँड क्लायमॅटिक चेंज ऑर नॉट. ते तिथल्या त्या ऍटमॉस्फिअरला क्लायमेटला सूट होतात की नाही, ऍडजस्ट करतात की नाही, ते चेक करण्यासाठी ठराविक उंचीवरती नेलं जातं. त्याला एक्लायमेटायझेशन, सॉरी एक्लिमेटायझेशन म्हटलं जातं. येस, ओके. रोप क्लाइंबिंग आहे, माउंटेनिअरिंग आहे, ट्री क्लाइंबिंग आहे, राहिलेले तुम्ही स्क्वेअर कम्प्लीट करा. सो यू विल कम्प्लीट दिस ऍक्टिव्हिटी. इफ यू हॅव हार्ड कॉपी ऑफ युअर टेक्स्ट बुक, कम्प्लीट दिस ऍक्टिव्हिटी इन युअर टेक्स्ट बुक इटसेल्फ. But if you don't have your own copy of textbook, it is suggested to complete the activity in your notebook. Tar tumchyakade notebook astil, notebook madhe he activity complete karaychi asel. Book asel, textbook asel tar textbook madhech complete kara, nasel tar matra notebook madhe complete karavi lagel. Next icebreaker kade valuya. There are certain prerequisites. Prerequisites means requirements, necessary things, avashyak goshti. Prerequisites manje avashyak goshti. So there are certain prerequisites for mountaineering. Mountaineering sathi kahi tharavik vishesh goshtinchi avashyakta aste.
आणि आपल्याला इथं काय आईस ब्रेकर मध्ये सांगितलेलं आहे विथ रेफरन्स टू द फॉलोइंग पॉइंट्स काही पॉइंट्स येस व्हेरी गुड प्रिपरेशन म्हणूया आपण तर डेव्हलप अ शॉर्ट डायलॉग बिटवीन यू अँड युअर फ्रेंड अबाउट माउंटेनियरिंग तुम्ही आणि तुमचे मित्र किंवा मैत्रीण या दोघांमधलं झालेलं संभाषण डायलॉग फॉर्म मध्ये इथं लिहायचं असेल पॉइंट्स हॅव बीन गिव्हन हियर पॉइंट्स दिलेले आहेत डायलॉग रायटिंग ही ऍक्टिव्हिटी तुम्ही नोटबुक मध्ये कम्प्लीट करायची असेल सी पॉइंट्स टाइम टाइम फॉर माउंटेनियरिंग ओके डिस्टन्स डिस्टन्स फ्रॉम युअर नेटिव्ह प्लेस टू दॅट पर्टिक्युलर माउंटन इक्विपमेंट इन्स्ट्रुमेंट्स अँड इक्विपमेंट साहित्य साधन सामग्री देन मेंटल अँड फिजिकल फिटनेस मेंटल आणि फिजिकल फिटनेस त्या संदर्भात पण चर्चा करायची आहे या दिलेल्या पॉइंट्स वरती तुम्ही डिस्कशन करायचं आहे देन क्लोथ्स अँड ट्रेनिंग सो यू विल कम्प्लीट दिस ऍक्टिव्हिटी इन युअर नोटबुक वी टर्न टू द नेक्स्ट आईस ब्रेकर डिस्कस विथ युअर पार्टनर द व्हेरियस हॅझार्ड्स अँड रिस्क्स दॅट अ माउंटेनियर ऑर ट्रेकर हॅज टू फेस इन एन एक्सपिडिशन एखाद्या ट्रेकिंगच्या किंवा माउंटेनियरिंगच्या मोहिमेमध्ये हे जे गिर्यारोहक असतात त्यांना कोणते कोणते धोके पत्करावे लागतात ते सांगा बरं स्नोफॉल ओके व्हेरी गुड बळी लॅक ऑफ ऑक्सिजन व्हेरी नाईस फॉलिंग ऑफ आईस ओके फेस स्नोफॉल रेनिंग आईस क्रॅक स्लाइडिंग ऑफ आईस चिल्ड एन्व्हायरमेंट बॅड वेदर व्हेरी नाईस हंगर रूट्स ऑलवेज चेंज जे ठरवलेले रूट्स असतात कधी कधी त्याच्यावरती बर्फ पडलं की चेंज करावे लागतात स्लाइडिंग आईस लाइटनिंग टेम्परेचर एक्स्ट्रीम विंड गेल म्हटलं जातं त्याला गेल स्ट्रॉंग विंड गेल फिजिकल प्रॉब्लेम स्टॉर्म्स ॲटमॉस्फिअर व्हेरी गुड व्हेरी नाईस सो कम्प्लीट दिस ऍक्टिव्हिटी इन आयदर टेक्स्टबुक ऑर इन युअर नोटबुक सच टाईप ऑफ क्वेश्चन्स माईट बी आस्क्ड अंडर पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन टायटल पर्सनल रिस्पॉन्स टाईपसाठी असे प्रश्न विचारले जाऊ शकतात हां Now, we will know about our author, Tenzing Norgay. आता आपण या Tenzing Norgay यांच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. His life span is also given here. 29th May 1914. 29 मे 1914 ते किती आहे 9th मे 1986 9 मे 1986 हा त्यांचा जीवनकाल 1914 ला त्यांचा जन्म झाला म्हणजे 1914 ला आणखी दुसरी कोणती ऐतिहासिक घटना घडली रे बघू सांगा सांगता येते का 1914 1914 Yes, very good. First World War started in 1914 and it ended in 1918. Okay, World War First. 1914 ते 1918 या कालावधीत युरोपमध्ये लढलं गेलं. First World War. आणि मग Second World War कधी झालं? After First World War असं म्हणू नका. दुसरं महायुद्ध कधी घडलं सर पहिल्या महायुद्धानंतर आणि पहिलं महायुद्ध दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर असे काय आन्सर्स देऊ नका 1939 ऍक्च्युली 1939 टू 1945
1939 ते 1945. Very good. Clever students you are. तर या 1914 मध्ये म्हणजे पहिलं महायुद्ध सुरू झालेल्या त्या वर्षी त्यांचा जन्म झालेला होता आणि 1986 मे 1986 मध्ये त्यांचं निधन झालं. नोन बाय बर्थ एज नामग्याल वांगडी. पहा त्यांचं ओरिजिनल नाव. नोन बाय बर्थ एज नामग्याल वांगडी हे त्यांचं जन्म नाव थोडक्यात. Known by birth as Namgyal Wangdi and often referred to as Sherpa Tenzing. त्यांना आणखी कोणत्या नावानं ओळखलं जातं, कोणत्या संदर्भात? शेर्पा तेनसिंग. ते कोण होते? Was a Nepali Indian Sherpa Mountaineer. Sherpa Mountaineers असतात तिथं गाईडन्स करायला वगैरे, त्या लोकांना घेऊन जायला बेस कॅम्प पासून ते टॉप पर्यंत. नेपाळी इंडियन. इंडियाची तर राजधानी सर्वांना माहित आहे, न्यू दिल्ली. नेपाळची कोणती राजधानी आहे? व्हॉट इज द कॅपिटल सिटी ऑफ नेपाळ? येस, व्हेरी गुड, काठमांडू. व्हेरी नाईस, बरोबर आहे. आपल्या आसपासचे देश आणि त्यांच्या राजधान्या हे जनरल नॉलेजचा भाग म्हणून आपल्याला माहित असायला हवं. So he was a Nepali Indian Sherpa mountaineer. He was one of the first two individuals. सर्वप्रथम ज्यांनी Mount Everest सर केलं ना, त्यातले ते एक होते. He was one of the first two individuals known to reach the summit of Mount Everest, which he accomplished with Edmund Hillary on 29 May 1953. पहा 29 मे 1953 ला त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केलं. या दिवसाचं काय महत्व आहे बरं सांगा. 29 मे अजून कुठं तुम्ही पाहताय का स्क्रीन वरती? 29 मे बर्थडे. व्हेरी गुड, त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच. वाढदिवस ज्या तारखेला असतो ना त्याच तारखेला, पण 1953 मध्ये माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे. आणि हा लेसन आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचं कारण हे की आपण सुद्धा डिटरमाइंड असलं पाहिजे. आपण सुद्धा आपल्या लाईफमध्ये काहीतरी चांगलं नवीन इनोव्हेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, काहीतरी ध्येय ठरवलं पाहिजे. आणि फक्त ध्येयच ठरवून नाही तर ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले पाहिजेत. ॲज यू हॅव टेकन ॲडमिशन हिअर इन अवर कॉलेज अँड युअर ब्रँच इज सायन्स, ओके, युअर स्ट्रीम इज सायन्स, सो यू मस्ट थिंक अबाउट सायंटिफिक रिसर्च. You must think about innovative ideas. You must think about various technologies so that you will be one of them and you will reduce the efforts of human beings. You will try to reduce the sufferings of human beings. मानवी क्यों मानवांना आपण माणसांना जे वेगवेगळे त्रास सहन करावे लागतात आज सुद्धा त्याच्यामधून मुक्तता करण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न कराल असं बनायचं आहे तुम्हाला. एडमंड हिलरी कोणत्या देशाचे सांगता येईल का कोणाला? एडमंड हिलरी टू विच कंट्री डिड एडमंड हिलरी बिलॉन्ग? No, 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 Muraji, New Zealand, okay, very good, New Zealand, Edmund Hillary, New Zealand mountaineer, very good, New Zealand. New Zealand हा देश कोणत्या खंडात येतो?
New Zealand is in dash dash continent. Tenzing Norgay barobar ahe. Indian Nepali. Yes, very good. Not America, Australia. Australia khandamade New Zealand yeto. Oceania pan mantat tyala. Bar. Australia. New Zealand chi rajdhani sangta yeil ka? The capital city of New Zealand. I am waiting for your responses. Hamilton. Sure. No, it's Wellington. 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 Very nice. मग ह्या न्यूझीलंडच्या लोकांना आणखी एका नावानं ओळखलं जातं, जसं भारतीयांना भारतीय किंवा इंडियन्स म्हटलं जातं, तसं ह्या न्यूझीलंडच्या लोकांना काय म्हटलं जातं? शिवानी. व्हेरी गुड. किवीज म्हटलं जातं. किवीज. किवी. KIWI. किवीज. व्हेरी गुड. किवीज. ठीक. नाउ वी टर्न टू द नेक्स्ट पॅरेग्राफ. आर यू अंडरस्टँडिंग? नाहीतर मी एकटंच शिकवायचो आणि लक्षात यायचं नाही. लक्षात येत आहे ना? समजतंय? ओके. व्हेरी गुड. थँक्यू. चला नेक्स्ट. हिअर इज द टेबल ऑफ हिज अचीवमेंट्स. त्यांचे जे काय अचीवमेंट्स आहेत ना, त्याचं टेबल इथं दिलेलं आहे. तर आपण पाहूया कोणत्या वर्षी कोणाकडून त्यांना कोणतं ऑनर किंवा मेडल मिळालेलं आहे ते पाहूया. फर्स्ट वन, टायगर मेडल. ओके. टायगर मेडल रिसिव्ड इन 1938 मध्ये त्यांना टायगर मेडल मिळालं होतं. कोणाकडून? ऑनर्ड बाय हिमालयन क्लब. अँड फॉर व्हॉट? थ्री एव्हरेस्ट एक्सपिडिशन. ओके. थर्ड एव्हरेस्ट एक्सपिडिशन. नेक्स्ट ऑनर वॉज स्टार ऑफ नेपाळ. नेपाळचे स्टार किंवा तारा म्हणून ना, स्टार ऑफ नेपाळ. वेन? इन 1953 मध्ये त्यांना स्टार ऑफ नेपाळ हा ऑनर मिळाला, किताब मिळाला. कोणाकडून? किंग त्रिभुवन यांच्याकडून. किंग त्रिभुवन. फॉर व्हॉट? फॉर ऑल हिज अकम्प्लिशमेंट. त्यांचं हे जे सर्व यश आहे ना, त्या यशासाठी त्यांना स्टार ऑफ नेपाळ हा किताब मिळाला. अँड थर्ड पद्मभूषण इन 1959 मध्ये त्यांना तो किताब मिळाला. कोणाकडून? बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. भारत सरकारकडून त्यांना तो किताब मिळाला. कशासाठी? फॉर ऑल अकम्प्लिशमेंट. त्यांच्या सर्व यशासाठी हा किताब मिळाला. नेक्स्ट पॅरेग्राफ. तेन्झिंग डिस्क्राइब्स द क्लाइम टू द टॉप. आता ह्या माउंट एव्हरेस्टच्या टोकापर्यंत किंवा त्या शिखरापर्यंत जाण्याची त्यांची जी काही इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी जे काही केलं त्याच डिस्क्रिप्शन वर्णन ते याच्यामध्ये सांगत आहेत. तेन्झिंग डिस्क्राइब्स द क्लाइम टू द टॉप अँड ऑल इव्हेंट्स अकर्ड ड्युरिंग द हिस्टॉरिक क्लाइम. आणि ती जी ऐतिहासिक चढाई होती तिथं जाताना ती करत असताना कोणत्या कोणत्या घटना घडल्या? कोण आहे? समिट. शिखर. पीक. PEAK. पीक. शिखर. जसं आपल्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये सर्वोच्च शिखर कोणतं आहे रे? सांगा बरं. कळसुबाई. ओके. व्हेरी गुड. भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे रे? कळसुबाई. करेक्ट आहे. महाराष्ट्रातलं. भारतातलं सर्वात उंच? येस. व्हेरी गुड. माउंट केटू. माउंट केटू. लेक्चर सगळे माउंट केटू. बरोबर. गुड. नाउ बॅक टू पवेलियन. तर ही जी ऐतिहासिक चढाई होती माउंट एव्हरेस्ट वरती,
ती करत असताना कोणत्या घटना घडल्या ते सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे, थोडक्यात वर्णन केलेलं आहे सगळं. द आर्टिकल ऑल्सो डिस्क्राइब्स व्हॉट ब्रॉट हिम टू क्लाइंबिंग माउंटन्स. यामध्ये ते या क्लाइंबिंग कडे किंवा माउंटेनियरिंग कडे कसे वळले ते सुद्धा सांगितलेलं आहे. द आर्टिकल ऑल्सो डिस्क्राइब्स व्हॉट ब्रॉट हिम टू क्लाइंबिंग माउंटन्स. नाउ वी टर्न टू द नेक्स्ट. आता आपण प्रत्यक्ष जो लेसन आहे तो सुरू करणार आहोत. Now, see here. Who is speaking? Who is the narrator? Who is the narrator of this lesson? Who is narrating? कोण सांगतंय, वर्णन कोण करताय? तेन्झिंग नोर्गे. Okay. तेन्झिंग नोर्गे is the speaker here. पहा आता ते काय म्हणतात ते. When we left camp 9, वेगवेगळे कॅम्प पडलेले असतात त्यांचे, ते जेव्हा ते कॅम्प 9 पासून निघाले किंवा ते कॅम्प 9 सोडला कधी, ऑन फ्रायडे मॉर्निंग. आय रिपीट, वेन वी लेफ्ट, लेफ्ट म्हणजे सोडला. वेन वी लेफ्ट कॅम्प 9 ऑन फ्रायडे मॉर्निंग, आय वॉज, ओके, आय वॉज डिटरमाइंड टू गेट टू द टॉप ऑन दिस डे. Determined म्हणजे काय, decided, resolved, settled म्हणजे निश्चय केलेला होता, ठरवूनच टाकलं होतं, पक्क ठरवून टाकलं होतं. काय, टू गेट टू द टॉप ऑन दिस डे, या दिवशी मात्र काहीही करून टॉपला, त्या शिखराच्या टोकावरती जायचंच ठरविणे. That morning I remember thinking, त्या दिवशी मला आठवतंय मी काय विचार करत होतो ते, असं ते म्हणतायत. That morning I remember thinking, काय विचार करत होते त्यांना आठवतंय, I was to get to the top even if I die, आज मात्र अगदी मेलो तरी या शिखराच्या टॉपला जायचंच, गेलंच पाहिजे. Even if I die, मेलो तरी, आपल्याकडे लोक म्हणतात ना, मेलो तरी मागं हटणार नाही, मेलो तरी ही गोष्ट सोडणार नाही, वगैरे वगैरे. तर त्या टाईपचं हे वाक्य आहे. आय वॉज टू गेट टू द टॉप इवन इफ आय डाय, आज मात्र जीव गेला तरी मागं हटायचं नाही, टॉपला जायचंच. आय वॉज नॉट अफ्रेड टू डाय दॅट डे, त्या दिवशी मला मृत्यूची कसलीही भीती वाटत नव्हती. आय वॉज नॉट अफ्रेड टू डाय दॅट डे, त्या दिवशी मृत्यूची कसलीही भीती वाटत नव्हती. वी सेट आउट अर्ली, आम्ही लवकरच निघालो. वी सेट आउट अर्ली अँड ऑल द वे फ्रॉम कॅम्प 9 टू द पीक, कॅम्प 9 पासून ते पीक म्हणजे शिखरापर्यंत. वी ऑल्टरनेटेड, ऑल्टरनेटेड मीन्स द मीनिंग हॅज बीन गिव्हन हिअर, ऑल्टरनेटेड, चेंजिंग प्लेसेस, आम्ही ठिकाणं बदलत बदलत म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी असं वर वर शिखराकडे चढत राहिलो. चला नेक्स्ट पॅरेग्राफ. आय वुड टेक द लीड अँड देन हिलरी, कधी मी पुढं असायचो, मी लीड घ्यायचो, तर कधी हिलरी, एडमंड हिलरी लीड घ्यायचे, म्हणजे असं पुढं माग पुढं माग असं. आय वुड टेक द लीड अँड देन हिलरी. द मॅन हू फॉलोज वेन क्लाइंबिंग हॅज अ डिफिकल्ट जॉब बोथ इन क्लाइंबिंग अप अँड क्लाइंबिंग डाऊन. द मॅन हू फॉलोज वेन क्लाइंबिंग हॅज अ डिफिकल्ट जॉब, द मॅन हू फॉलोज म्हणजे जो पाठीमागं आहे तो व्यक्ती, वेन क्लाइंबिंग हॅज अ डिफिकल्ट जॉब, अवघड काम असतं माग चालणार, कधी अगदी वरती जाताना सुद्धा किंवा खाली येताना सुद्धा. सानिया पठाण, हिलरी नाव आहे, एडमंड हिलरी हे तेन्झिंग नोर्गे यांच्या बरोबर असणाऱ्या एका गिर्यारोहकाचं नाव आहे जो की न्यूझीलंडचा आहे.
ठीक आहे. तर जो माणूस जो व्यक्ती पाठीमागे राहतो ना, त्याला वरती जाताना सुद्धा, क्लाइम्बिंग अप आणि क्लाइम्बिंग डाऊन म्हणजे वर चढत असताना किंवा खाली उतरत असताना जबाबदारीने उतरावं लागतं, ते अवघड काम असतं, असा या वाक्याचा अर्थ आहे. ही इज द अँकर, ही इज द अँकर. अँकर म्हणजे काय? नाव वगैरे जर थांबवायचे असेल एखाद्या ठिकाणी, येस व्हेरी गुड स्नेहल, सपोर्टर किंवा सेक्युरिटी, गुड. अँकर रोवून ठेवलं जातं, एक नाही, नाव वगैरे जर होडी पाण्यात जाऊ द्यायची नसेल किंवा किनाऱ्यालाच थांबवून ठेवायची असेल तर ती काय केली जाते, बांधून किंवा अँकर केली जाते. नांगर टाकणे पण म्हणतात त्याला. सो ही इज द अँकर, जो माणूस पाठीमागे चालतो ना तो अँकर. द मॅन गोईंग इन द लीड कट्स द स्टेप्स अँड ब्रेक्स द वे. जो माणूस पुढे आहे त्याला ते ब्रेक, सॉरी आईस ब्रेक करून त्याच्यामध्ये पावलं तयार करावी लागतात. येस व्हेरी गुड. अँकर मीन्स अ थिंग विच हेल्प्स टू स्टॉप शिप, गुड. तर ते त्या रेफरन्स मध्ये झालं. आता इथं अँकर म्हणजे कोणी? तर दुसऱ्याला पडू न देणारा, सेफ सिक्युअर ठेवणारा, असा अँकर. मोरक्या थोडक्यात, हा मोरक्या. The man going in the lead cuts the steps and breaks the way. पुढे जो चालतोय त्याला तो आईस ब्रेक करून, आईस एक्स असते पहा, बर्फ तोडायची कुऱ्हाड असते, त्यानं ते ब्रेक करावं लागतं आणि पाय ठेवण्यासाठी जागा तयार करून मग पुढे जावं लागतं. आहे अशा बर्फामध्ये त्यांना चढता येत नाही, वरती पावलं किंवा पाय ठेवण्यासाठी अगोदर जागा तयार करावी लागते. आणि त्यानंतर तुमच्यापैकी बरेच जण पहा, पावसाळा संपल्यानंतर जर कोणी ट्रेकिंगला गेला असेल तर अगदी बेसलाच पहा, कोणत्याही किल्ल्याच्या ट्रेकिंगला जर गेला असेल तुम्ही तर ते पावसानं माती वगैरे येऊन सगळे पाऊल वाटा वगैरे आहेत ना, किंवा जिथं पाय ठेवायला जागा असते चढताना, ते मुजून गेलेले असते, बुजून गेलेले असते. जे सुरुवातीला जातात ना ते आपले पावलं ठेवण्यासाठी किंवा पाय ठेवण्यासाठी त्यांना जागा तयार करावी लागते. मग ते काठीनं असेल किंवा त्यांच्याकडे काही वेपन असेल तर त्यांना करावी लागते आणि अशा पद्धतीने त्यांना वरती जावं लागतं. नंतर जाणाऱ्यांना मात्र आयतीच वाट मिळते आणि पाय ठेवायला जागा पण मिळते. ठीक आहे. नेक्स्ट. इन माय पॉकेट आय हॅड 4 फ्लॅग्स. हे ऑब्जेक्टिव्हला वगैरे येऊ शकतं बरं का, ट्रू फॉल्सला सुद्धा विचारलं जाऊ शकतं. जर तुम्हाला वाक्य आलं इन तेनझिंग्स पॉकेट देअर वेअर 3 फ्लॅग्स, तर चूक का बरोबर? फॉल्स. 4 सोडून कुठलाही दुसरा अंक आला की चुकीचंच आहे समजायचं. तर त्यांच्या खिशामध्ये 4 फ्लॅग होते, ध्वज होते, झेंडे. इन माय पॉकेट आय हॅड 4 फ्लॅग्स. वेन वी वर स्टील ऍट कॅम्प 4, जेव्हा ते थांबले होते कॅम्प 4 ला. वेन वी वर स्टील ऍट 4, सॉरी कॅम्प 4, जेव्हा ते चौथ्या कॅम्पला होते तेव्हा काय झालं? कर्नल हंट, त्याला कर्नल असं वाचायचं, कर्नल पद असतं की नाही कर्नल, पण त्याचं स्पेलिंग वेगळं आहे, COLONEL. कर्नल हंट गेव मी 3 फ्लॅग्स. ऍक्च्युली त्यांना कर्नल हंट यांनी 3च फ्लॅग्स दिले होते. कोणते कोणते देशाचे होते? दोज ऑफ ब्रिटन. ब्रिटन म्हणजे कोणता रे देश? दुसरं नाव आहे का काही त्याचं, माहित आहे का? बरोबर, UK, इंग्लंड. व्हेरी नाईस. UK म्हणजे युनायटेड किंगडम, हा, नाहीतर उरुळी कांचन म्हणाल. उरुळी कांचन नाही, युनायटेड किंगडम. आणि अशा ग्रुपमध्ये असणारी जी नावं आहेत ना त्याला द हे आर्टिकल लागतं बरं का अगोदर. द युनायटेड किंगडम, द USA, द युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. आणखी तुम्हाला कोणते माहित आहेत का ग्रुपमध्ये असणारे? UK, USA आणि बरोबर आहे शिवानी UAE, युनायटेड, है ना, बरोबर, द युनायटेड अरब एमिरेट्स. संयुक्त अरब अमिराती मराठीमध्ये त्याला म्हटलं जातं, USSR, बरोबर आहे, युनियन ऑफ
सोव्हिएत सोशलिस्ट सोव्हिएत रिपब्लिक्स म्हणजे रशियाचे ते आहेत संस्थान. व्हेरी गुड. चला या जागेवरती फ्लॅग कोणत्या कोणत्या देशाचे होते? दोज ऑफ ब्रिटन, द युनायटेड नेशन्स UN म्हटलं जात ना त्याला, द युनायटेड नेशन्स अँड नेपाळ, तीन ह्याचे फ्लॅग होते त्यांच्याकडं. आणि त्यांनी नंतर काय केलं पहा, ही चार्ज्ड मी विथ द ड्युटी ऑफ प्लांटिंग देम ऑन द टॉप ऑफ द वर्ल्ड. टॉप ऑफ द वर्ल्ड का म्हटलेलं आहे, जगातलं सर्वोच्च ठिकाण म्हणजे माउंट एव्हरेस्टच टॉप आहे, म्हणून त्यांनी हे तिन्ही फ्लॅग्स तिथं प्लांट करायचे असं कर्तव्य त्यांच्याकडे किंवा ड्युटी त्यांना दिली होती तेनझिंग नोर्गे यांना. कर्नल हंट ब्रिटिश आर्मी ऑफिसर होते. ठीक आहे, आता नेक्स्ट पॅरेग्राफ. दीज थ्री फ्लॅग्स आर इन युअर केअर, ही सेड कर्नल हंट. ते तीन फ्लॅग्स देताना काय म्हणाले, दीज थ्री फ्लॅग्स आर इन युअर केअर. आता हे मी तुझ्या हाती सोपवत आहे किंवा तुमच्या हाती सोपवत आहे, याची जबाबदारी किंवा काळजी तुम्ही घ्यायची आहे. पहा, वेन यू अँड हिलरी रीच द टॉप, जेव्हा तुम्ही आणि एडमंड हिलरी दोघेही तिथं टॉपला पोहोचाल ना, तेव्हा काय करायचं आहे, पुट देम ऍट द पीक, तेव्हा हे त्या शिखरावरती त्या टोकावरती ठेवायचे आहेत. पुट देम ऍट द पीक. आय एम शुअर दॅट, आणि मला खात्री आहे, आय एम शुअर दॅट यू अँड हिलरी आर गोईंग टू डू इट, आणि तुम्ही दोघे जण मिळून ते काम पूर्णत्वास नेणारच आहात याची मला खात्री आहे. आय एम शुअर दॅट यू विल डू इट. चला नेक्स्ट पॅरेग्राफ. आर यू अंडरस्टँडिंग, समजते ना विद्यार्थ्यांनो? ओके गुड, थँक्यू. चला, आय टोल्ड कर्नल हंट, पण त्याच वेळेस या तेनझिंग नोर्गे यांनी काय सांगितलं कर्नल हंट यांना, पहा, आय टोल्ड कर्नल हंट दॅट आई वॉज कॅरिंग द इंडियन फ्लॅग विथ मी अँड आय वुड लाईक टू बी ऑन द टॉप विथ द अदर फ्लॅग्स. माझ्या बरोबर मी इंडियाचा सुद्धा ट्राय कलर आहे ना, तिरंगा झेंडा ध्वज तो सुद्धा आणलेला आहे. अँड आय वुड लाईक टू बी ऑन द टॉप विथ द अदर फ्लॅग्स. आणि मग त्या तिन्ही फ्लॅग्स बरोबर तो सुद्धा फ्लॅग मी तिथं मला तिथं ते ठेवायला आवडेल. आय हॅड टू आस्क कर्नल हंट्स परमिशन, आणि त्यासाठी मात्र कर्नल हंट यांची परमिशन घ्यावी लागणार होती ना. आय हॅड टू आस्क कर्नल हंट्स परमिशन इन हिज कॅपॅसिटी ॲज लीडर ऑफ द एक्सपिडिशन, त्या मोहिमेचे नेतृत्व करणारे है ना, म्हणून त्यांना विचारणं गरजेचं होतं, त्यांची परमिशन घेणं महत्वाचं होतं. काय म्हणाले पहा, काय झालं कॉन्व्हर्सेशन, इंडियन फ्लॅगचं काय आहे पहा आता इम्पॉर्टन्स आणि सिग्निफिकन्स. इंडियन फ्लॅग, कर्नल हंट सेड बाय ऑल मीन्स, कर्नल हंट सेड बाय ऑल मीन्स आय एम ग्लॅड टू नो दॅट यू ब्रॉट एन इंडियन फ्लॅग. मला अगदी फार आनंद झालेला आहे की तुम्ही भारताचा जो तिरंगा ध्वज आहे तो तुमच्या बरोबर आणलेला आहे, या गोष्टीमुळे मला आनंद झालेला आहे. बाय ऑल मीन्स हे एक फ्रेज म्हणूया आपण, इथं एक्सप्रेशन असं आहे की का नाही, कोणत्याही सर्व मार्गांनी बाय ऑल मीन्स म्हणजेच ऑफकोर्स, बाय ऑल मीन्स म्हणजेच ऑफकोर्स आय एम ग्लॅड टू नो दॅट यू ब्रॉट एन इंडियन फ्लॅग. मला तर आनंदच झालेला आहे तुम्ही हा फ्लॅग आणलेला आहे त्यामुळे, इंडियाचा फ्लॅग. आफ्टर वन आवर ऑफ स्टेडी गोईंग, आणि मग काय झालं पहा, एका तासाच्या हळूहळू त्या सावकाश जाण्यानंतर, त्या सावकाश मार्गक्रमण केल्यानंतर, आफ्टर वन आवर ऑफ स्टेडी गोईंग, लेट मी शो यू वेअर वी आर, आपण कुठे आहोत ते तुम्हाला दाखवतो. आफ्टर वन आवर ऑफ स्टेडी गोईंग वी कट अक्रॉस
from the south face and started up the west side, where we had to pass up a steep line of rocks. जेव्हा ते साऊथ फेस आणि वेस्ट साइड डायरेक्शन माहित आहेत ना, साऊथ फेस म्हणजे दक्षिणेकडून ते कुठल्या बाजूला गेले, वेस्ट साइडला. वी कट अक्रॉस फ्रॉम द साऊथ फेस अँड स्टार्टेड अप द वेस्ट साइड. हे तुम्हाला दिशा करण्यासाठी मुद्दाम दिलेला आहे. इमेज ही आहे ईस्ट, सूर्योदय इकडं होतो असं आपण म्हणतो, है ना. वेस्ट, सूर्यास्त इकडं होतो असं आपण म्हणतो. पण ऍक्च्युली काय आहे, द सन नेव्हर राइजेस, ओके सॉरी, नाइदर राइजेस नॉर सेट्स. सूर्योदयही होत नाही आणि सूर्यास्तही होत नाही, माहित आहे ना. सूर्य मात्र विचार आपला स्थिर आहे एका जागेवरती. इट इज द अर्थ दॅट रोटेट्स अराउंड इट सेल्फ, स्वतःभोवती फिरते ना पृथ्वी, म्हणून आपल्याला तसं वाटतं सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे गेलेला आहे असं भासत वाटत तसं. त्याला पृथ्वीचं परिवलन म्हटलं जातं, स्वतःभोवती फिरणं. स्वतःभोवती फिरता फिरताच पृथ्वी सूर्याभोवती पण फिरते, त्याला परिभ्रमण म्हटलं जातं. किती वेळ लागतो रे पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला, प्रश्न नीट आहे का. 365 days, बरोबर आहे. आपण त्याला एक वर्ष म्हणतो की नाही, एक वर्ष 365 दिवस. आणि स्वतःभोवती फिरायला, स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला 24 तास. हे कॅल्क्युलेशन आपण केलेलं आहे. तर इथं आपण पाहू शकतो की साऊथ फेस कट करून ते वेस्ट साईडला आले अँड स्टार्टेड अप द वेस्ट साईड वेअर वी हॅड टू पास अप अ स्टीप लाईन ऑफ रॉक्स. स्टीप लाईन म्हणजे अतिशय तीव्र उताराची अशी खोल, डेंजरस, रिस्की लाईन ऑफ रॉक्स ती त्यांना पास करायची होती. दिस वॉज स्लो अँड डिफिकल्ट. हे काम मात्र अतिशय सावकाश करावं लागत होतं आणि ते अवघडही होतं. स्लो अँड डिफिकल्ट. वन्स वी हॅड क्लिअर्ड दिस, एकदा का आम्ही हे सगळं क्लिअर केलं म्हणजे इथून निघालो. वन्स वी हॅड क्लिअर्ड दिस देअर वॉज नथिंग बारिंग अवर वे टू टॉप बट अ स्नो कवर्ड इनक्लाइन. एकदा का आम्ही हा पॅच, हार्ड पॅच आपण ज्याला म्हणतो ना, तो पूर्ण केला, पास केला, पार केला की त्यानंतर अडथळा आणण्यासारखं काहीही नव्हतं. स्लोपिंग लेस अँड लेस ॲज इट नियर्ड द टॉप. त्यानंतर मात्र फक्त स्नो कवर्ड जे आहे ना, स्लोपिंग, सर्वात कमी स्लोप असणारा असा भाग. स्लोप कमी म्हणजे, स्लोप कमी म्हणजे अँगल कमी, बरोबर, 90 degree कडे वळलेला असं, जास्तीत जास्त तीव्र चढ म्हणा किंवा उतार असणारा भाग, तेवढाच फक्त. उतार कमी, बरोबर आहे. फक्त तेवढाच फक्त हार्ड पॅच होता, त्यानंतर आम्ही टॉपला पोहोचणारच होतो. दीज लास्ट 60 or 70 feet अप द टॉप वर नॉट व्हेरी डेंजरस. हे जे शेवटचे 60 or 70 feet हे जे अंतर होतं ना अगदी टॉपचं, ते काय डेंजरस नव्हतं, फार अवघड नव्हतं. पण बट वी केप्ट अप द सेम स्टेडी पेस. पेस म्हणजे काय, वेग, थोडक्यात पेस म्हणजे वेग, स्पीड. पण आम्ही मात्र अगदी सावकाश हळूहळूच चालत होतो. बट वी केप्ट अप द सेम स्टेडी पेस. स्टेडी म्हणजे काय, सावकाश, स्लो पेस. अँड वी रीच द स्मॉल फ्लॅटन्ड समिट ऑलमोस्ट टुगेदर. आणि आम्ही मग ते शिखर जवळपास दोघांनी एकत्रितपणेच पाऊल त्याच्यावरती टाकलं. फ्लॅटन्ड का म्हटलेलं आहे, तर वरती अगदी टॉपला 2-3 or 4 लोक उभा राहू शकतील अशी जागा आहे. फ्लॅटन्ड समिट ऑलमोस्ट टुगेदर म्हटलेलं आहे त्यांनी. हे ऑलमोस्ट टुगेदर का, तर याच्यावरून पुन्हा गोंधळ झाला असता की नक्की पहिलं पाऊल कुणी टाकलं.
म्हणून ते दोघंही बरोबरच पोहोचले असं म्हणतात ते. समिट मीन्स द हायएस्ट पॉइंट ऑफ अ हिल ऑर माउंटन. सर्वात उंच जो भाग आहे माउंटनचा त्याला म्हटलं जातं समिट. अंडरस्टूड? समजतंय का? ओके. सो थँक यू ऑल. टुडे विल स्टॉप हियर. द रिमेनिंग पार्ट ऑफ दिस लेसन विल बी डिस्कस्ड इन द नेक्स्ट लेक्चर. Thank you all. Have a nice day.